आपली संस्कृती आपले संस्कार सदा राहुदे आपल्या सोबत। भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन सबस्क्राइब करा तिलक। ऐकून वेताळ पुन्हा उडाला आणि झाडावर जाऊन लटकला। विक्रम त्याच्या मागे धावला आणि त्याला आपल्या कह्यात आणून खांद्यावर टाकलं आणि चालायला लागला। वेताळाने पुन्हा एक नवीन कहाणी ऐकवायला सुरुवात केली। कहाणी होती की कुसुमावती नावाच्या नगरातल्या राजकुमारी चंद्रप्रभाची ओळख एका युवकाशी झाली। त्या युवकाचं नाव होतं मनुकुमार। मनुकुमार चंद्रप्रभा बरोबर विवाह करू इच्छित होता। तिलाही तेच पाहिजे होतं, पण हे संभव नव्हतं। विवाह? हो विवाह, मी तुझ्याशी विवाह करू इच्छितोय। नाही मनु, हे शक्य नाहीये। माझे पिता यासाठी कधी राजी होणार नाहीत, जरी मी सांगितलं तरीही नाही। यासाठी की मी राजकुमार नाहीये? हां, यासाठीच। ते माझा विवाह कुठल्या तरी राजघराण्याशी करू इच्छितात। मनू, माझा एक ऐकशील? माझ्याशी विवाह करण्याची कल्पना सोडून दे। जर माझ्या वडिलांना कळलं आणि मला जी शिक्षा करतील ती मी सहन करीन, पण तुला जी शिक्षा करतील ती? कसली शिक्षा? मृत्यूदंड सुद्धा असू शकेल। हे बघ मनू, तू इथून निघून जा कायमचा, आणि मला भेटण्याचा प्रयत्न करू नकोस। तुला माझी शपथ आहे, तू जा। पिताश्री, चालून चालून खूप थकलोय, थोडी विश्रांती घेऊया ना। मूर्खासारखं बोलू नकोस। सूर्य मावळण्यापूर्वी कसेही कुसुमावती नगरीला पोहोचलं पाहिजे आपल्याला। पण पिताश्री, अशी काय घाई आहे हो? अरे इतका सारा माल कमावून आणलाय, रस्त्यात कोणी चोर भामटे भेटले तर सारा माल हिसकावून घेतील, सगळ्या दिवसाची मेहनत वाया जाईल। पिताश्री, तुम्ही इतके मोठे जादूगार असून घाबरताय? अरे बेटा, जादूगार असणं ही वेगळी गोष्ट आहे, पण समोर तलवार घेऊन कोणी डाकू उभा राहिला तर त्याच्या बरोबर लढणं वेगळी गोष्ट आहे। पिताश्री, मारला।
पिताश्री शाबास बेटा, आज तू आमचे प्राण वाचवलेस, माग काय मागतोस? गुरुजी, आपण इतके मोठे जादूगार आहात, माझ्यासाठी एक छोटासा काम कराल का? अवश्य करेन बाबा, तू तर माझ्या मुलाचे प्राण वाचवलेस, तू जे सांगशील ते करेन। ते मी अरे निसंकोचपणे सांग, पिताश्रींपासून कोणती गोष्ट लपवण्याची गरज नाही। मी राजकुमारी चंद्रप्रभावर प्रेम करतो। राजाची मुलगी? अरे शाबास मन्नू कुमार, तू मोठा साहसी आहेस। पिताश्री, ती खूप सुंदर आहे, मी तिला एक वार पाहिलंय। गुरुजी, आपण कसंही करून मला राजकुमारीच्या राजमहालात पोचवा। आपण काही असा चमत्कार करा की मी राजकुमारीच्या जवळ राहू शकेन आणि मला कोणी ओळखूही शकणार नाही। राजाच्या महालात जायची इच्छा आहे? अरे ही तर फार छोटीशी गोष्ट मागितलीस बेटा। हे बघ, ही तुझ्या गुरु मूलदेव साठी ही फार छोटीशी गोष्ट आहे, डाव्या हाताचा मळ आहे। ही अंगठी तू आपल्या उजव्या हाताच्या बोटात घाल, मग बघ चमत्कार। हे काय झालं? आता तू मनू कुमार नाही, मनू कुमारी झाला आहेस। पण मी असाच राहणार? असाच राहणार नाही, अशीच राहीन म्हण। घाबरू नकोस, आता तू या अंगठीला आपल्या डाव्या हाताच्या बोटात घाल। गुरुजी, मी परत मनू कुमार झालोय, मी मनू कुमार झालो। गुरुजी, आपण महान आहात। आता तुला राजमहालात जाण्यापासून कोणी नाही रोखू शकत। कुठे चाललायत? आम्हाला महाराजांना भेटायचं। बरं बरं, इथून चालावं, महाराज शयन कक्षात आहेत त्यांच्या। याव ब्राह्मणदेव, सांगा काय आज्ञा आहे? महाराज, माझं नाव मूलदेव आहे, हा माझा मुलगा शशी। मी याच्या बरोबर काही दिवसांसाठी तीर्थयात्रेला जाऊ इच्छितो। मी आपली काय सेवा करू शकतो? ही माझ्या मुलाची होणारी पत्नी आहे, हिचं नाव आहे मनू कुमारी। माझी इच्छा आहे की मी जितके दिवस तीर्थयात्रेसाठी बाहेर राहीन, हिला आपण राजवाड्यात ठेवून घ्यावं। अवश्य, ही सुंदर कन्या आमच्या महालात आमच्या राजकुमारी चंद्रप्रभेची सहेली म्हणून राहील। काय चंद्रप्रभा? हो। आणि अशा तऱ्हेनं मनुकुमारनं मनुकुमारी बनून राजमहालात प्रवेश मिळवला आणि राजकुमारी चंद्रप्रभेची मैत्रीण म्हणून महालात राहू लागला। एक दिवस संधी साधून त्याने चंद्रप्रभेला विचारलं,
जेव्हापासून मी आले तेव्हापासून पाहते की आपण सतत उदास उदास असता. जणू असं वाटतं की आपण कुणाच्या तरी आठवणीत बुडून गेलाय. बरोबर ओळखलंस. सांगा ना, अशी काय गोष्ट आहे? एका युवकावर मी प्रेम करते, पण मला ठाऊक आहे त्याच्याबरोबर माझा विवाह होणं शक्य नाहीये. म्हणून एक दिवस मी त्याला बोलावलं, माझी शपथ घातली आणि कायमचं निघून जा म्हणून सांगितलं. आणि तो निघून गेला? हा. आपण त्याला भेटू इच्छिता? आता तर मी त्याला फक्त स्वप्नातच भेटते. जर मी तुमची आणि त्याची खरोखर भेट घालून दिली तर हे कसं होऊ शकेल? होऊ शकेल. खरंच? डोळे बंद करा. बंद करा ना डोळे. डोळे उघड. अरे अरे तू? हो मी. तुला ठाऊक आहे चंद्रप्रभा, मी तुझ्याशिवाय नाही जगू शकत. अरे पण ती कुठे गेली? ती सुद्धा मीच होतो आणि हा सुद्धा मीच आहे. मला दिव्य शक्ती प्राप्त झाली आहे, त्यामुळे मी जेव्हा पाहिजे तेव्हा मुलगा बनू शकतो, जेव्हा पाहिजे तेव्हा मुलगी. खरंच? हो. अरे कुठेतरी लप लवकर, ते बघ कुणीतरी येत आहे. अगं लपायची काय गरज आहे, हे बघ. मी तर तुझी मैत्रीण आहे, मी का लपू? ज्या दिवसापासून मनू कुमारीचा राजमहालात प्रवेश झाला त्याच दिवसापासून मंत्री पुत्र तिच्यावर मोहित झाला होता. एक दिवस जेव्हा याने मनूला नृत्य करताना पाहिलं तेव्हा एक विचित्र घटना घडली. कोण आहे सुंदरी? आपण हिच्याशी माझा परिचय नाही करून देणार का? नाही, ही माझी मैत्रीण मनू कुमारी. जेव्हापासून मी आपल्याला पाहिलंय या इथे आणखी किती दिवस राहतील? बस थोडे दिवस राहिले आणखीन. राजकुमारी जी, आपल्याला महाराजाने बोलावलंय. मी आलेच. खूप सुंदर आहेत आपण. आपण माझ्याशी विवाह कराल? नाही नाही, हे शक्य नाहीये. काय झालं मामंत्रीजी, आज आपण इतके उदास का आहात? महाराज, माझा मुलगा आज 8 दिवसांपासून न जेवता खाता महालात बसून आहे. का? ती राजकुमारीची मैत्रीण आहे ना, मनू कुमारी, त्याला तिच्या बरोबर विवाह करायचा आहे. आणि त्याचं म्हणणं आहे की तिच्या बरोबर विवाह नाही झाला तर विष खाऊन प्राणत्याग करेल तो. बस एवढीशीच गोष्ट? जर आपल्या मुलाची एवढीच इच्छा आहे तर आम्ही याचा विवाह मनू कुमारीशी करून देऊ.
शकतीस? इथं माझ्यावर प्राणसंकट आलाय. मी मनुकुमार तोपर्यंत नाही होऊ शकत जोपर्यंत ही जखम नाही बरी होत. चांगलंय, आता तुझा खोडकरपणा तरी थांबेल. खोडकर मी आहे, तू नाही. काय झालं? तिला जखम झाली. आम्ही एक असा समाचार ऐकू की मनुकुमारी आपली सारी पीडा विसरून जाईल. आम्ही हिचा महामंत्र्याच्या पुत्राशी विवाह करून देणार आहोत. माझा विवाह? नाही नाही, आपण हे कसं करू शकता? ही राजाज्ञा आहे. या महाला जे काही होईल ते आमच्या आज्ञेनं होईल. विवाहाची तयारी करा. जी महाराज. मी कुणाची पत्नी बनण्यासाठी मुलगी नाही झाली. मी हे सगळं तुझ्यासाठी केलं होतं. मी पुन्हा पुन्हा मनुकुमार बनते आता. चला, महाराजांनी बोलवलंय. चला चला. राजा, हे साहस आपण कसं केलं? मी मनुकुमारीचा विवाह माझा पुत्र शशी बरोबर करणार होतो. आता भोग एका ब्राह्मणाचा शाप. माला खाली उतरव. माझ्या बरोबर धोका? एका ब्राह्मणा बरोबर धोका? चूक झाली माझी. बोल कुठे आहे मनुकुमारी? बोल कुठे आहे माझे पुत्रवधू? मनुकुमारी तर गेली, पण आपला पुत्र शशी बरोबर मी माझ्या राजकुमारी चंद्रप्रभाचा विवाह करून देईन. आपण शांत व्हा. ऐकलंस तू? तुझी सहेली चंद्रप्रभाचा विवाह मूलदेव नामक ब्राह्मणाचा मुलगा शशीशी होणार. काय? हो महाराज, आणखी काय करणार? मी तुझ्याशी विवाह केला, तो कोणाशी करणार? चला चांगलंच झालं, तोही प्रसन्न मीही प्रसन्न. Mm-hmm.
कोण आहेस तू? चंद्रप्रभाशी विवाह मी करणार आहे, ती माझी पत्नी आहे. इतकी कहानी ऐकवल्यावर वेताळ थांबला आणि त्याने विक्रमला प्रश्न केला, सांग चंद्रप्रभा कुणाची पत्नी आहे? मनुकुमारची, ज्याच्या बरोबर ती राजमहालात इतके दिवस अगदी सुखाने राहिली, की शशीची, ज्याच्या बरोबर तिचा या घडीला विधीपूर्वक विवाह होत आहे. पटकन सांग, नाही तर मी तुझ्या मस्तकाचे तुकडे तुकडे करून टाकीन. वेताळ, चंद्रप्रभा शशीची पत्नी आहे, कारण शशी बरोबर तिचा विधीपूर्वक विवाह होतोय. मनुकुमार चंद्रप्रभावर प्रेम करत होता यात शंकाच नाही, पण या विवाहानंतर चंद्रप्रभा शशीची पत्नी आहे. योग्य तर्काने निर्णय केलास तू, चांगला निर्णय केलास, पण तुझी समस्या अशी आहे की तू निर्णय घेतलास की बोलशील, आणि माझी शर्त आहे की तू बोललास की मी जाईन. तू बोललास मी चाललो. वेताळ, मी तुला सोडणार नाही, मी तुला सोडणार नाही वेताळ. विक्रम, पळून जा, माझा पाठलाग सोडून दे, मी तुझ्या हातात सापडणार नाही. ज्याने तुला माझ्या मागे धाडलं ते महामूर्ख आहेत. विक्रम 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 वेताळ ताळ ताळ, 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 विक्रम आणि वेताळ, विक्रम आणि वेताळ, विक्रम आणि वेताळ, विक्रम आणि वेताळ, विक्रम